या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कणकवली शहरात नगरपंचायत निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय वातावरण तापलंय। बॅनरवरून एकमेकांना डिवचण्याचा प्रकार सुरू झालाय। नाईक, सावंत, नलावडे समर्थकांकडून बॅनरबाजी सुरू झाली आहे। वैभववाडी शहरातील बाजारपेठेत मोबाईल शॉपी मालकासोबत फळ विक्रेता यामध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला। हा वाद शहरातील काही लोकांनी आपापसात मिटवला। त्यानंतर शहरात भाईगिरी करणाऱ्या एका तरुणानं इथं येऊन त्या मोबाईल शॉपी मालकाला बेदम मारहाण केली। कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या सरकारी निवासस्थानी भेट घेतली। उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार श्रीकांत शिंदे, माजी आमदार राजन तेली, प्रथमेश तेली उपस्थित होते। अल्पवयीन मुलीची छेड काढली म्हणून सुनील उर्फ सनी बाळू पाटील या 38 वर्षांच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय। संशयित आरोपी घरातून पळून गेल्यानं त्याच्या शहरात विविध ठिकाणी शोध घेऊन रात्री उशिरा अटक करण्यात आली, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे। मंत्री नितेश राणे यांच्यासहित प्रवीण दरेकर, त्याचबरोबर प्रसाद लाड यांच्या विरोधात कुडाळ न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलंय। कुडाळ पोलीस ठाण्यात एका आंदोलन प्रकरणात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होता। महावितरणमध्ये कंत्राटी कामगारांवर ओढवलेल्या आर्थिक संकटामुळे आणि प्रशासनाच्या अन्यायकारक धोरणाविरोधात आमदार निलेश राणे यांची भेट घेऊन कामगारांनी आपलं गाऱ्हाणं मांडलं। दोडामार्ग तहसील कार्यालयाच्या आवारात बिअरच्या बाटल्या दिसून आल्यात। वाढलेल्या झाडाझुडपांबरोबरच आता दारूच्या बाटल्याही दिसल्यानं संताप व्यक्त होतोय। सीसीटीव्ही असतानाही असे प्रकार करण्याची हिंमत होत असल्यानं चर्चांना उधाण आलाय। वेंगुर्ला तालुक्यातील मठ कुडाळ तिठा इथं मंगळवारी अपघात होऊन एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला। यानंतर ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकामावर नाराजी व्यक्त केली। सार्वजनिक बांधकामानं याची दखल घ्यावी, अन्यथा रास्ता रोको करू असा इशारा देण्यात आलाय। ओरोस रिक्षा युनियनमध्ये कोणतेही मतभेद नसून संघटना पूर्णपणे एकजूट आहे। परशुराम परब हे केवळ स्वतःची प्रसिद्धी करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत, असा आरोप युनियनचे अध्यक्ष नागेश ओरोसकर यांनी केलाय। बांगलादेशमध्ये हिंदू धर्मीय तरुणाला जिवंत जाळल्याप्रकरणी आणि अत्याचार विरोधात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे मालवणात भरडनाका इथं हिंदू बांधव भगिनींनी एकत्र येत बांगलादेश विरोधात घोषणाबाजी केली। बांगलादेशचा झेंडा पायदळीत उडवण्यात आला। भाजपचं स्वप्न पूर्ण झालं असून सावंतवाडी वेंगुर्ला शहरातील विजय आम्हाला 100% भाजपकडे घेऊन जाईल, असा विश्वास जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केला आहे। वेंगुर्ला तालुका कार्यकारिणी सर्वांना विश्वासात घेऊन तयार केली जाणार असून जिल्हा बँक सदस्य विद्याधर परब यांची निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी दिली आहे। नगरसेवक संजू परब यांनी निवडणुकीत थेट राजकारणावर आरोप केलेत। मात्र युवराज्ञी रथराजे भोसले यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारताच त्यांनी सावंतवाडीची संस्कृती जपल्याचं दिसून आलं। वेंगुर्ला शाळा नंबर 4 मध्ये अतिरिक्त शिक्षक आणि कामगिरी शिक्षक दिल्याशिवाय आमची मुले शाळेत पाठवणार नाही, असा इशारा पालकांनी दिलाय। याबाबत गटविकास अधिकारी वारंवार भेटत नसल्यानं पालकांनी नाराजी व्यक्त केली आहे। नगरसेवक संजू परब यांनी नगर परिषदेत एंट्री घेताच काही काळ वातावरण तंग झालं। भाजपकडून टक्कर देणारे आले रे, अशा घोषणा देण्यात आल्या। जनतेमुळे नगराध्यक्षपदी विराजमान झाले। भाजपच्या माध्यमातून आम्ही जनतेचा विकास करू। राज्य सरकार युतीमध्ये काम करत असून आम्ही देखील युती म्हणून काम करू। आमचं ध्येय सावंतवाडी सुंदर आणि विकसित करण्याचं असल्याचं नगराध्यक्ष युवराज्ञी रथराजे म्हणाल्या। थर्मल इंडिया इन्स्ट्रुमेंट प्रायव्हेट लिमिटेडकडून माणगाव हायस्कूलला तब्बल 5 लाखांचा निधीची घोषणा करण्यात आली आहे। या मदतीमुळे शाळेच्या शैक्षणिक आणि भौतिक विकासाला नवी चालना मिळणार आहे। कोणीही विजयाची पोस्टर लावू नयेत, त्यापेक्षा सावंतवाडीला सुंदर ठेवू, असं आवाहन नगराध्यक्ष युवराज्ञी रथराजे भोसले यांनी केलंय। स्वर्गीय विकास सावंत यांची उणीव राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या स्नेह संमेलनात भासली। यावेळी भाषणावेळी संस्था अध्यक्ष विक्रांत सावंत भाऊक झाले। सावंतवाडीचे मुख्याधिकारी संतोष जिरगे यांनी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांची भेट घेत मैत्री जपली। नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांचा थोडक्याच मतानं पराभव झाला। वरची मळेवाड इथं रात्रीच्या सुमारास दिलीप माळकर यांच्या घराशेजारी असलेल्या शौचालयाच्या टाकीत गाय पडली। मात्र इथल्या तरुणांनी त्या गायीला रेस्क्यू केलं। राजापूर तालुक्यातील रायपाटण टक्केवाडी इथं भीषण अपघातात 75 वर्षीय वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला। पार्वती तानू तरळ असं अपघातात ठार झालेल्या महिलेचं नाव आहे। दुचाकी आणि कारच्या धडकेत रस्त्यावर पडलेल्या महिलेच्या डोक्यावरून ट्रकचं चाक गेल्यानं जागीच मृत्यू झाला।
हडफड येथील आगीच्या दुर्घटनेप्रकरणी अटक केलेल्या द बार्च बाय रोमिओ लेन नाईट क्लबचे मालक लुथरा बंधूंची पोलीस कोठडी म्हापसा येथील प्रथम वर्ग दंडाधिकाऱ्यांनी 26 डिसेंबरपर्यंत वाढवली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महापालिकेसाठी युतीची घोषणा केली. यावेळी आता मुंबईतील राजकीय समीकरण बदलणार आहेत. कल्याण डोंबिवलीसह मुंबई महानगर क्षेत्रातील महापालिकांसाठी महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अखेर निश्चित झालाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थान, एकनाथ शिंदे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यात जागा वाटपावरून 5 तास मॅरेथॉन चर्चा झाली.